हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल सीमाज आर्ट कॉर्नर। तो प्लेन लोकर घेतलेली मी, डबल दोरी मी एकदाच यूज करणार आहे। दोन्ही असे एकदाच म्हणजे थोडेसे जाड येते विणापी छान। सुरुवातीला चेन करायचे आहे, एक दोन तीन चार पाँच सहा सात आठ नौ दहा अकरा बारा तेरा चौदह पंद्रह पंद्रह सोलह सत्रह। दोन्ही दोऱ्या यायला पाहिजेत आपल्या विणताना। चोवीस पंचवीस तर पंचवीस चेन केल्यात मी। आणि तुम्हाला जर मोठी पाहिजे असेल तर आणखीन थोड्या जास्त करा। मी छोटी बनवायला लागली लहान मुलींसाठी। तर एक चेन सोडायची आणि दुसऱ्या चेनवर हाफ डबल क्रोशा करायचा आहे। अर्धा खांब करायचा आहे म्हणजे डबल क्रोशासारखं सुईवर दोरं घ्यायचं आणि सगळ्यातून एकदा सुई काढायची। असं प्रत्येक चेनवर हाफ डबल क्रोशा करून घ्यायचं। सिंगल दोरी नवीन लागत तरी देखील चालेल। मला थोडीशी जाड पाहिजे होती म्हणून मी डबल दोरी यूज करायला लागले। असंच मी आता इथपर्यंत करून घेते। असे झालेत बघा माझे इथपर्यंत काम। शेवटच्या ह्याच्यात आले मी। शेवटच्या ह्याच्यात आपल्याला एकाच ह्याच्यात तीन आपल्याला हाफ डबल क्रोशे करायचे आहेत। त्याला एक दोन तिसरा आणि आपले तीन झाले एकाच ह्याच्यात। आता या साईडला फिरवून घ्यायचं आहे म्हणजे दुसरी बाजू इकडून विणल्या तर या साईडने विणायचं। तर इकडे प्रत्येक ह्याच्यात एक एक आपल्याला डबल क्रोशा करून घ्यायचं आहे। सॉरी, डबल क्रोशा नाही, हाफ डबल क्रोशा। प्रत्येक ह्याच्यात एक एक ह्या दोऱ्या मी तसं विणताना पकडायला लागले। आत पॅक होतात त्या देखील। तर इथपर्यंत करून घेते। तर या साईडला पण शेवटच्या ह्याच्यात आपल्याला तीन करायचे हाफ डबल क्रोशे, इथं जसं आपण केले तसंच। एक दोन आणि त्याच्यातच तिसरा आले तीन आणि मग जो पहिला आपला हाफ डबल क्रोशा होता त्याच्यावर स्लिप स्टिच घ्यायची। परत एक चेन करायची आणि आता प्रत्येक ह्याच्यावर आपल्याला एक एकच हाफ डबल क्रोशा करायचा। ही जी चेन केलेली आहे ती आपल्याला मोजायची नाही, त्याच्यातच आणखीन एक हाफ डबल क्रोशा म्हणजे अर्धा खांब। असंच प्रत्येक ह्याच्यात एक एक अर्धा खांब करायचा।
सतत हा राउंड मी करून घेते। आपल्याला साइडला देखील वाढवायचे नाही आहेत, आपण फक्त एकावर एक एवढंच करायचे आहे। एक अर्धा कंबावर एक अर्धा कंब, असं सतत एकपर्यंत हा राऊंड मी कंप्लीट करून घेते। हा झालाय माझा राऊंड इथं, आणि पहिल्या याच्यावर आपल्याला स्लिप स्टिचने पॅक करायचं। परत एक चेन करायची आणि सेम असेच अर्धे अर्धे खांब करत जायचे। आणि प्रत्येक ह्याच्यावर एक एक अर्धा खांब करत असत। आपल्याला आणखीन पाच सहा लाईन अशा मी करून घेते सेम असेच। एक पाच सहा लाईन बनवून घेते मिशन। माझी इथपर्यंत झाली अशी पर्स। मी या ठिकाणी बघा, ही पहिली लाईन आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा राऊंड घेतलेले। आता आपल्याला बेल्ट करायचं, छोटासा म्हणजे बेल्ट म्हणजे खूप मोठं नाही करणार आपण, इथं छोटासा आपलं हातात पकडायची अशी हँड पर्स आहे। तर त्याच्यासाठी आपण मार्क करून घेऊयात, साईडला थोडे थोडे जागा सोडून ते मार्कर लावायचे। त्या ठिकाणी मी अंदाजेनी लावून घेते, नंतर मोजूयात आपण खांब। सेम यायला पाहिजेत इकडं आणि इकडं तेवढेच सुटायला पाहिजेत आणि मध्ये पण तेवढेच पाहिजेत। तर मोजून घेऊयात आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा सुटले तिकडं, तर या साईडला देखील बाराच पाहिजेत। एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा बारा मधले एक दोन तीन चार पाच सहा सात दहा दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा तर बराबर झाले। त्याचे मार्कर लावून घ्यायचे, मार्कर जर नसतील तर काही लोकर जरी आपली लावली तरी चालते। आता आपल्याला लक्षात यायला पाहिजेत की आपल्याला किती किती इकडे इकडे करायचे, त्याच्यासाठी मार्क करून घ्यायचं। आणि हे जे राहिलेले आहेत तिथं इथपर्यंत आपल्याला अर्धे खांब करून घ्यायचे। सुरुवातीला एक चेन करून घेतली,
एक ह्याच्यात एक अर्धा खांब करायचा आहे हाफ डबल क्रोशा. ते जे मार्कर लावलेले तिथून ह्या मार्करपर्यंत आपण विणणार नाही आहे, ते इथं आपल्याला चेन करायचे आहे. जेवढे आपल्याला इथं डबल क्रोशे हे सॉरी हाफ डबल क्रोशे सुटलेले आहेत तेवढ्याच इथं वरती चेन करायच्या. तर हे देखील पकडायचं आहे ज्यात 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 तिथं वरती 12 चेन घ्यायच्या. तर मध्ये आपले 10 सुटलेत आणि हा इकडचा 1 आणि इकडचा 1, तर 12 चेन करायच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 चेन करून ह्याच्या पुढच्या ह्याच्यात परत हाफ डबल क्रोशा. हे तेवढे सोडायचे. इथपर्यंत हाफ डबल क्रोशे करून घ्यायची. आता इकडं जसं आपण 12 चेन केल्यात तशाच 12 चेन करून इथं जोडून इथपर्यंत विणून घेते. 2 3 हे झाले तिथपर्यंत. हे शेवटच्या ज्यावर म्हणजे आपण सुरुवातीचा जो आहे पहिला त्याच्यावर स्लिप स्टिचने पॅक करून घ्यायचं. परत एक चेन करायची आणि आता आपल्याला मुख्य खांब करायचे आहेत म्हणजे सिंगल क्रोशा करायचं आहे. एका ह्याच्यात एकच करायचं आहे आपण. प्रत्येक हाफ डबल क्रोशावर एक एक सिंगल क्रोशा. आणि या प्रत्येक चेनवर देखील आपल्याला एक एक सिंगल क्रोशा करायचं. असा असा पूर्ण राऊंड आता करून घ्यायचा आहे. प्रत्येक चेनवर इथे एक एक सिंगल क्रोशा आणि इथं देखील एक एक सिंगल क्रोशा. सतत हा राऊंड मी करून घेते. इथंच झाला आहे माझा पूर्ण राऊंड. आणि बघा आपली छोटीशी बॅग तयार झालेली आहे. याला जर अस्तर लावून घ्यायचं असेल तरी पण आपण इथून लावून घेऊ शकतात. खूप सुंदर आहे, छोटीशी आहे, अशी गिफ्ट करायला छान आहे. आपल्याला जे लहान मुलींचा बड्डे वगैरे असतो तेव्हा गिफ्ट केलं तर चालते. मी या दोऱ्या इथं कट करून घेते. ही लहान मोठी साईजमध्ये बनवता येते. आपल्याला मोठी साईज करायची असेल तर थोड्याशा चेन जास्त घ्यायच्या सुरुवातीच्या आणि त्याच्याप्रमाणे थोडी आपण साईज मोठी बनवू शकतात.
एक्स्ट्रा सा दोरा असा पैक करून घ्यायचा। याच्या डेकोरेशनसाठी आपण एक छोटंसं फ्लावर करणार आहे तिथं, त्यासाठी मी असा जांभळा कलर घेतला आहे। तुम्ही कोणताही कलर यूज करा। सुरुवातीला आपण चेन करून घेऊयात। एक दोन तीन चार पाच चेन केल्या नंतर पहिल्या ह्याच्या स्लिप स्टिचने पॅक करायचं। एक आणि दोन चेन केल्या आणि इथं आपल्याला पप बनवायचं आहे। सुरुवातीला मी दोन चेन करून घेतल्या। एक दोन तीन चार पाच आणि पॅक करायचं। परत दोन चेन करायच्या आणि याच ठिकाणी आपल्याला इथं पॅक करून घ्यायचं आहे, मुखाखांब करून। हा झाला आपला एक पप, म्हणजे एक पाकळी झाली। परत इथं दोन चेन करायच्या सुरुवातीला आणि अशाच आणखीन पाकळ्या बनवून घ्यायच्या। दोन तीन चार परत दोन चेन करायच्या, याच्यातच पॅक करायचं। सुरुवातीला आणि शेवटी दोन दोन चेन घ्यायच्या। एक दोन तीन चार एक दोन चेन करून पॅक करायचं। आपल्या तीन पाकळ्या झाल्यात, आणखीन याच्या तीन पाकळ्या करून घेते। इथं झाल्यात माझ्याशी सहा पाकळ्या। थोडीशी लोकर जरा लांब कट करून, म्हणजे यानुसार आपल्याला शिवायचं आहे, कट करून घ्यायची। थोडीशी जास्त लांब कापायची जरा। लहान लहान या साईडला एक आणि या साईडला एक असे दोन पानं पण बनवून घेऊयात। एक दोन तीन चार पाच, पाच चेन करून पहिल्या चेनवर स्लिप स्टिचनं पॅक करायचं। एक चेन करायची आणि आपल्याला इथं डबल क्रोशा करायचा आहे, खांब करायचा आहे। याच्यापेक्षा थोडा दुसरा जरा मोठा खांब करायचा, म्हणजे दोरी जरा लांब ओढून घ्यायची। दोन तीन चार प
पांच, थोड़स लंब ओढ़ाए जरा, सहा, पर तीन चेन कराए पूरा पहले हर स्लिप स्टिच में पैक कर जस आता इकड़ कमी पास जास्त वाढ़त गेल तस आता इकड़ मोट्यापासन लहनाक खंब कर सुरुआती अपने मोटा खंब करावा लगना एक थोड़ा सा लहान दोन सहा एक चेन कराएं तो स्लिप स्टिच में पैक कराए अपने एक चेन कराएं तो दोरा कट कर अशाच प्रकार आणखीन एक पान बनवून घ्यायचे आणखीन एक बनवून घेते असं एक लावला तरी देखील छान दिसतंय किंवा जर असे दोन लावले तर आणखीन सुंदर दिसेल मी आता हे सुई दोऱ्याने पॅक करून घेते एक तो मैं पैक करून घेतले अशी फुलांनी पानं बाकी ती सुंदर झाली आपली पर्स छोटीशी तुम्ही नक्की करून पहा आणि वीडियो कसा वाटला ते नक्की सांगा जास्तीत जास्त वीडियो लाइक करा शेयर करा चैनल वर नवीन असाल तर चैनल सब्सक्राइब करायला विसरू नका सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि बेलचं आयकॉन दाबल्यावर त्याच्यावर ऑलला क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन वीडियोज पाहायला मिळतील थैंक यू फॉर वॉचिंग